नमस्कार मी सौ नूतन विलास परळे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ हाताने लिहिण्याचे आवाहन व्हॉट्स वार्ष, व्हॉट्सअप ग्रुपवर आलेले होते तसेच झी ऑफिसवर सात ते दहा या वेळात जे काही कीर्तन सादर केले जातात त्यातही काही कीर्तनकारांनी त्याला दुर्जोरा दिलेला होता त्यामुळे मी ज्ञानेश्वरी लिहिण्याचे ठरवले दोन जून दोन हजार पंचवी चोवीस साली मी ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात केली आणि जून दोन हजार पंचवीसला ज्ञानेश्वरी पूर्ण झाली धन्यवाद ओ। मा अमृतकड कोवळे देव मनमवाळे चकोर तलगे अक्षरे रसिके मेळविन आकारोजेथ स रे जीवतत्व चेथ विरे द्वैथ चेथ रे अद्वय तेजपरित शशाङ्का च सुवर्णी सोनिया चन्द्रमणि माति अमृतकढ कोवळे ते वे मनमवाळे चकोर क्षरे रसिके मेलवि न आकारो जेथ स रे जीवतत्वजेध विरे द्वैथजेथी रे 如今。